स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या सर्वत्र जल्लोषात स्वागत होते आहे. भडगाव येथे युवा मोर्चाच्या वतीने मोटरसायकल रॅली काढून शहरातील विविध भागांमध्ये भारत माता की जय, वंदे मातरम आदी घोषणा देऊन शहर दणाणून काढले. येथील शेतकी संघ परिसरामध्ये मोटरसायकलचे एकत्रीकरण करून शहरातील विविध भागांमध्ये झेंडा घेऊन मोटरसायकल रॅली काढण्यात आली. युवा मोर्चाच्या वतीने या मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टी भडगाव, युवा मोर्चा भडगाव सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या मोटरसायकल रॅलीत सहभागी होते. यावेळी भाजपा पाचोरा तालुक्याचे तालुका अध्यक्ष अमोल शिंदे, भडगाव तालुका अध्यक्ष अमोल नाना पाटील, जिल्हा चिटणीस सोमनाथ पाटील, किरण शिंपी यासह तालुका भरातील विविध कार्यकर्ते या रॅलीत सहभागी होते.